येस, थँक्यू व्हेरी मच लता मॅडम. आपण पोलिसांच्या विषयी खूप चांगलं बोललात. आपल्या पोलिसांच्या व्यथा आपल्याला माहिती आहेत. काही मुद्दे आहेत की जे घोडबंदर रोड संदर्भात आपल्या ग्रीन इको स्पेस यांच्याकडूनही खूप स्टडीड मुद्दे समोर आलेले आहेत आणि काही मुद्दे जे आम्ही दैनंदिन आमच्या कर्तव्यामध्ये करत असतो. त्यापैकी एक मुद्दा, आता जो मेट्रोचं काम चालू आहे, त्या मेट्रोच्या कामासंदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे की फेज 4चं काम जे चालू आहे ते एंटायर जीबी रोड स्ट्रेच जे आहे ते MMRD कडून ते काम होत आहे आणि इट विल एक्सटेंड टू गायमुख. तो त्यामध्ये आपल्याकडे सबस्टॅन्शियल ग्रोथ पॉप्युलेशनची झालेली आहे. व्हेकल पॉप्युलेशन सुद्धा खूप मोठ्या स्वरूपाचं या ठिकाणी आहे आणि नवीन नवीन कमर्शियल प्रोजेक्ट्स या ठिकाणी घोडबंदर रोडला आलेले आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम निश्चितपणे व्हेकल पॉप्युलेशनवर झालेला आहे. कुठलीही डेव्हलपमेंट होत असताना आपल्याकडे काही सॅक्रिफाईस असतात आणि ते सॅक्रिफाईस आपल्यासाठी घोडबंदर रोडसाठी अशी परिस्थिती आहे की ते सॅक्रिफाईस आपल्या उद्यासाठी आहेत. आता सध्याची जी ट्रॅफिक कंजेशन आहे ते मेट्रोचं वर्क जे आहे ते मोठ्या स्वरूपात चालू आहे. पुढील 2 वर्ष, साधारणतः 1.5 ते 2 वर्ष हे काम चालू राहणार आहे. काम अतिशय वेगात चालू आहे. टाइम बॉन्ड काम करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांना टाइम बॉन्ड काम करून देण्यासाठी आम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये काही वेळा त्यांना ब्लॉक द्यावा लागतो. त्यांचे गर्डर लॉन्चिंगचे कार्यक्रम असतात किंवा इतर त्यांचे महत्वाचे जे टेक्निकल काम असतात, यासाठी आम्हाला काही वेळ ट्रॅफिक डायव्हर्ट करावं लागतं, काही वेळा त्याचं थांबवावं लागतं. अशा वेळेस निश्चितपणे त्या ठिकाणच्या रहिवाशांना हा त्रास होणं स्वाभाविक आहे. त्यामध्ये आम्ही निश्चितपणे हे करू शकतो की त्यांना ब्लॉक जे देतो त्यामध्ये प्लॅनिंग करून रात्री उशिरा त्यांचे ब्लॉक दिले तर किमान ऑफिसेसला जाणाऱ्या लोकांना त्या संदर्भातला त्रास कमी होईल. आम्ही ते निश्चितपणे रात्री 12 नंतरच देतो, काही 2 नंतर देतो रात्री आणि ते रात्रभर काम चालू असतं. सकाळी 6च्या पूर्वी आम्ही हे सगळे रात्रभर आमचे कर्मचारी त्या ठिकाणी असतात आणि सकाळी 6च्या पूर्वी गेलं आपल्याला रोड क्लीन राहिलं. ऐकू शकता तुम्ही? कॅन यू हिअर मी? ऐकू शकतो. वी कॅन हिअर यू सर. आम्ही ऐकू तर शकतो. तर आम्ही ते ब्लॉक जे आहेत ते प्लॅन करून ब्लॉक देत आहोत. दुसरं बॅरिकेटिंग जे आहे सध्या लावलेलं आहे ते ज्या ठिकाणी पिलर्सचं काम झालेलं आहे त्या ठिकाणचे पिलर्स बॅरिकेड्स आम्ही त्याची विड्थ कमी करतो आणि रस्त्याची विड्थ वाढवण्याचा प्रयत्न करतो. हे काम आमचं दैनंदिन सुरू असतं. ज्या ज्या ठिकाणी आमचं काम झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांना ते बॅरिकेड्स काढण्यासाठी आम्ही सांगत असतो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी साइन बोर्ड्स लावणे, सायनेजेस त्या ठिकाणी ठेवणे आणि ट्रॅफिक वॉर्डन्स, ट्रॅफिक मेन त्या ठिकाणी डिप्लॉय करणे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, हे आम्ही त्या ठिकाणी पाहत असतो. दुसरा विषय आहे सर्व्हिस रोड संदर्भात. घोडबंदर रोडचे जे दोन्ही साईडचे सर्व्हिस रोड आहेत त्या ठिकाणी सध्याची परिस्थिती आपण म्हणतात तसे अतिशय वाईट आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्याचबरोबर जे ठाणेकडून घोडबंदरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या साईडचा जो सर्व्हिस रोड आहे त्या 3 ठिकाणी, त्या सर्व्हिस रोड 3 ठिकाणी वन विभागाची जमीन आहे. फॉरेस्टची जमीन असल्यामुळे त्या संदर्भातील मला आपल्याला सगळ्यांना माहित आहे की गेल्या 2 महिन्यापासून आम्ही या विषयासंदर्भात स्थानिक प्रशासन, या ठिकाणचे पॉलिटिशियन्स आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन करून आम्ही या बाबतीमध्ये फॉरेस्ट कडून तात्काळ परमिशन मिळावी यासाठी TMCच्या वतीने ते सगळं काम चालू आहे. ती परमिशन शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्या 3 ठिकाणची जर परमिशन मिळाली तर त्या ठिकाणी घोडबंदर रोडचा लेफ्ट साईडचा म्हणजे ठाणेची घोडबंदर या रोडवरचा सर्व्हिस रोडचं काम तात्काळ सुरू होणार आहे. या दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडच्या संदर्भात टेंडरिंग तात्काळ होईल. परंतु ते जे इश्यू आहेत फॉरेस्ट संदर्भातले ते विषय संपल्यानंतर ते टेंडरिंग होणार आहे. या गोष्टी लवकरच घडतील कारण हायस्ट लेवलचे पॉलिटिशियन्स यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत. त्यामुळे निश्चितपणे या संदर्भातील डिसिजन हे तात्काळ होतील कारण त्यांना सगळ्यांना माहित आहे की घोडबंदर रोडचे इश्यू जे आहेत त्यामध्ये सर्व्हिस रोडचा खूप मोठा भाग आहे. आपल्याला ज्यावेळेस इमर्जन्सी व्हेकल किंवा महत्वाचे व्हेकल्स हे त्या रोडवरून डायव्हर्ट करायचे असतात किंवा स्थानिक रहिवाशांना ज्यावेळेस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं त्यावेळेस सर्व्हिस रोडचा वापर केला जातो. मेन रोडवरचं जास्त ट्रॅफिक न वाढवता सर्व्हिस रोडच्या माध्यमातून या लोकांना आपला प्रवास करता येतो. यासाठी सर्व्हिस रोड आम्हाला चांगले करायचे आहेत. दुसरा सर्व्हिस रोडचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इश्यू आहे तो पार्किंग, दोन्ही साईडची पार्किंग त्या ठिकाणी. त्या दोन्ही साईडच्या पार्किंगमुळे जे चांगले सर्व्हिस रोड काही थोडेफार उपलब्ध आहेत तेही त्या ठिकाणी मिळत नाही. तर आम्ही आता अलीकडे वन साईड पार्किंग सर्व्हिस रोडची हे इम्प्लिमेंट करतो आहोत. त्यामध्ये खूप मोठ्या स्वरूपाच्या केसेसही आम्ही केलेल्या आहेत. फक्त केसेस करणं आमचा उद्देश नाहीये. त्या ठिकाणच्या रहिवाशांना, त्या ठिकाणी जे व्यवसाय करतायत त्या सर्वांना आम्ही या निमित्ताने विनंती करतोय आणि वारंवार आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन ते पोहोचवतो आहोत की फक्त एका साईडचे सर्व्हिस रोड आपल्याला जे बिझनेस म्हणजे तुमचे शॉप्स आहेत त्या साईडचे सर्व्हिस रोड हे पार्किंगसाठी वापरता येतात. रस्त्याच्या साईडचे जे सर्व्हिस रोड आहेत ते निश्चितपणे वापरता येत नाहीत. ते फ्री ठेवावे लागतात. जर ते ठेवत नसतील तर त्याचं स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन हे आमच्या स्थानिक अथॉरिटीकडून ते स्थानिक ट्रॅफिक ब्रँच कडून ते होत आहे.
त्याची वाढ ज्या ठिकाणी काही तक्रार येतात त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन मध्ये आम्ही निश्चितपणे वाढ करत आहोत. त्याचप्रमाणे इलिगल अप्रोच जे आहेत, ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड मेन रोडला अप्रोच करतो त्या ठिकाणी काही इलिगल अप्रोच बनवलेले आहेत त्यांनी. खरं तर सर्व्हिस रोड हा सिग्नलच्या ठिकाणीच मेन रोडला अप्रोच असला पाहिजे, परंतु ज्या ठिकाणी त्यांनी स्वतः भरावं टाकून काही ठिकाणी मेन रोडला अप्रोच केलेले आहेत, यामध्ये शॉप किंवा रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सचे लोकांचा सहभाग आहे. तर आम्ही आमच्या स्थानिक ट्रॅफिक विभागांना त्या सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचे इलिगल अप्रोचेस आहेत त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करून ती इलिगल अप्रोचवर आपण बॅरिकेड लावून घ्यायचं आहे, जेणेकरून अपघाताची संख्या आपल्याला कमी करता येईल आणि कुठल्याही स्वरूपाचं इलिगल अप्रोच झाल्यामुळे ट्रॅफिक जामची सुद्धा शक्यता जास्त असते. महत्वाचा मुद्दा जो घोडबंदर रोड संदर्भातील आहे, घोडबंदर रोडला पॅरलल कनेक्टिव्हिटी असणारे रोड जे आहेत ते डेव्हलप होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामधला मुख्य जो रस्ता आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे की ढोकाळीवरून बाळकुमला जाणार रोड, बाळकुमवरून कोळशेतला जाणार रोड, कोळशेतवरून अकबर कॉम्प्लेक्स रोड कंपाऊंड रोड, त्यानंतर ब्रह्मांडला निघतो, ब्रह्मांडवरून हिरानंदन इस्टेट ते वाघबीळ रोड, त्यानंतर कॉस्मॉस पार्क रोड, त्यानंतर स्वास्तिक रेसिडेन्सी रोड आणि उन्नती गार्डन रोड वगैरे त्या साईडला जो रोड जातो, या रोडचे जे कामं चालू आहेत त्या रोडला मिशिंग लिंक आहेत काय. आमची माननीय आयुक्त महानगरपालिका यांच्याबरोबर गेल्या आठवड्यामध्ये मिटिंग झाली. या मिटिंगचा मुख्य उद्देश होता की मिशिंग लिंक जे आहेत त्या मिशिंग लिंक आपल्याला कनेक्ट करून त्या ठिकाणची कनेक्टिव्हिटी ही पॅरलल कनेक्टिव्हिटी घोडबंदर रोडला देणं आवश्यक आहे, जेणेकरून जे अंतर्गत रहिवासी आहेत ते मुख्य रोडवर येणार नाहीत आणि अंतर्गत रहिवाशांना कुठलाही त्रास होणार नाही, हा त्या पाठिंबाचा उद्देश होता. आणि महानगरपालिका आयुक्त साहेबांनी अतिशय पॉझिटिव्हली ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रेकमेंडेशन घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तात्काळ ते काम करत आहेत. काही ठिकाणी टेंडर काढायचं काम चालू आहे, काही ठिकाणी टेंडर निघणार आहेत, परंतु हे काम लवकरच होणार आहे. दुसरा मुद्दा, दुसरा एक पॅरलल रोड आहे जो आपल्याला माहित आहे की पोखरण रोड नंबर 1 हा अगदी चांगला मोठा रुंद रस्ता अलीकडे झालेला आहे, परंतु पोखरण रोड नंबर 1 आणि पोखरण रोड नंबर 2 याच्यामधली जी कनेक्टिव्हिटी आहे शास्त्रीनगर मधील, देवदया नगर आणि शास्त्रीनगर मधील जी कनेक्टिव्हिटी आहे त्या कनेक्टिव्हिटीचा इश्यू असल्यामुळे तो रोड पुढे येणारे म्हणजे व्हॅरेटॉन कडे येणारे लोक किंवा सिरांदानी मिडूज कडे येणारे लोक किंवा ब्रह्मांडकडे जाणारे लोक जे आहेत ते प्रवासी तो रस्ता घेत नाहीत, कारण त्यामध्ये कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे. तर त्या कनेक्टिव्हिटीसाठी आम्ही त्यांना काही सजेशन दिलेले आहेत. त्या ठिकाणचं मार्केट प्लेस ते रिलोकेट करणार आहेत आणि त्या ठिकाणचं जी कनेक्टिव्हिटी सुरू झाली तर निश्चितपणे घोडबंदर रोडला जे ब्रह्मांडकडे येणारे लोक आहेत किंवा हिरानंदानी मिडोजकडे येणारे लोक आहेत किंवा टिकुजिनीवाडी या भागामध्ये येणारे लोक आहेत, पानपाडाकडे येणारे लोक आहेत, या निश्चितपणे हे लोकांचं बर्डन हे घोडबंदर रोडवरील कमी होईल आणि अंतर्गत रस्ता वापर केल्यामुळे घोडबंदर रोड फ्री राहण्यासाठी मदत होईल. क्रिक साईड रोड अलीकडे भविष्यामध्ये म्हणजे हे लॉंग टर्म मेजर्स मधले गोष्टी आहेत, परंतु क्रिक साईडचा जो एक रोड होतोय ज्याला आपण कोस्टल रोड म्हणतो किंवा क्रिक साईड रोड म्हणतो, तो क्रिक साईड रोड आपल्याला माहित आहे की गायमुख पासून ते साकेत पर्यंत क्रिक साईड रोडचं संपूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. भविष्यामध्ये त्या संदर्भात खूप मोठ्या स्वरूपात सर्व प्रकारच्या मीटिंग्स त्यामध्ये झालेल्या आहेत आणि तो रोड सुद्धा काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. ते खूप मोठे रिलीफ ही घोडबंदर रोडच्या रहिवाशांसाठी असणार आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की मेट्रोचं काम झाल्यानंतर जे महत्वाचे जंक्शन्स आहेत त्या ठिकाणी सर्व स्टेशन्स येणार आहेत, त्यामुळे मेट्रोचं काम झाल्यानंतर बरेच लोक हे स्वतःचं वाहन काढण्याचं कमी करतील आणि त्या मेट्रोचा वापर करतील. हेही माहित आहे की परदेशामध्ये किंवा इतर पाश्चात्य देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम चांगली असते त्या ठिकाणी स्वतःची वाहनं काढण्याची संख्या खूप कमी असते. आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम चांगली करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्यामधल्या मुख्य उपाययोजना या मेट्रोच्या दरम्यान होतात. मेट्रो हा खूप चांगला ऑप्शन भविष्यामध्ये मिळणार आहे, त्यामुळे निश्चितपणे रस्त्यावरची वाहतूक ही कमी होण्यास मदत होईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घोडबंदर रोडवरील वाहतुकाची म्हणजे वाहनांची संख्या कमी करण्यासंदर्भातील आहे. परंतु त्याचबरोबर सध्या करण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये साइन बोर्ड जे आपण फ्लॅग केलेला मगाशी मुद्दा आहे, तो सायनेजेस किंवा साइन बोर्ड्स हे खूप कमी ठिकाणी आहेत. नो पार्किंगच्या केसेस करताना सुद्धा आम्हाला साइन बोर्ड्स काही ठिकाणी नसतात, त्यामुळे बऱ्याचदा वादविवाद होतात. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये महानगरपालिकेकडे आम्ही या संपूर्ण साइन बोर्डची मागणी केलेली आहे, ते अतिशय सकारात्मक देत आहेत. पण त्याचबरोबर आम्ही फक्त महानगरपालिकेवर अवलंबून न राहता काही ज्या बँक्स आहेत किंवा काही ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांनी आम्हाला काही स्पॉन्सरशिपमध्ये अशा स्वरूपाचे साइन बोर्ड्स द्यायचं कबूल केलेलं आहे. पुण्यावरून प्रत्येक महिन्याला आम्हाला 50 साइन बोर्ड्स मिळत आहेत. आताही काही संस्था पुढे आलेल्या आहेत, त्यांनी आम्हाला साइन बोर्ड्स देण्याचे कबूल केलेलं आहे. त्यामुळे या साइन बोर्ड्सचा प्रॉब्लेम एका महिन्यामध्ये आम्ही मॅक्झिमम साइन बोर्ड्स, कॉशनरी बोर्ड्स जे आपल्याला माहिती आहे झेब्रा क्रॉसिंग संदर्भातले बोर्ड्स असतात, फ्लायओव्हरच्या कॉशनरी बोर्ड्स असतात, स्पीड संदर्भातले किंवा स्पीड लिमिट संदर्भातले बोर्ड्स असतात, ऍक्सिडेंट स्पॉट संदर्भातले बोर्ड्स असतात किंवा यू टर्न संदर्भातले बोर्ड्स असतात, लेफ्ट राईट टर्न संदर्भातले बोर्ड्स असतात, हे सर्व प्रकारचे बोर्ड्स. त्याचबरोबर काही डिजिटल बोर्ड्स असतात, डिजिटल डिस्प्ले होणं आवश्यक आहे.
जेणेकरून समोरच्या कुठल्याही वाहतूकदाराला समोर काहीतरी अडचण आहे किंवा समोर काहीतरी काम चालू आहे, त्याला काहीतरी क्वेशनरी सायन्स मिळतात किंवा क्वेशनरी काहीतरी हे मिळतात, त्यासाठी काही डिजिटल बोर्ड्स लावण्यासंदर्भात आम्ही महानगरपालिकेकडे मागणी केलेली आहे. त्या संदर्भात धवल साहेब तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगू शकतील. त्याच्या बाबतीत सुद्धा महानगरपालिका अतिशय सकारात्मक आहे आणि या बाबतीत सुद्धा क्वेशनरी बोर्ड्स ज्या ठिकाणी रोड सुरू होतात, मेन घोडबंदर रोड सुरू होतो किंवा पुढच्या टप्प्यामध्ये आनंदनगर वगैरे या साईडला निश्चितपणे अशा स्वरूपाचे मोठे डिजिटल बोर्ड्स लावले तर आपल्याला बऱ्याच सूचना ट्रॅफिक संदर्भातील काही महत्वाच्या सूचना त्यावर निश्चितपणे देता येतील. त्याचबरोबर आम्ही काही ब्लॅक स्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत. ब्लॅक स्पॉट्स मध्ये मुख्यतः आपल्या माहितीसाठी सांगतो की त्या संदर्भातली क्लिअर कट डेफिनेशन सरफेस ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री सेंट्रल गव्हर्नमेंट कडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्या डेफिनेशन प्रमाणे ब्लॅक स्पॉट म्हणजे गेल्या 3 वर्षामध्ये जर एका 500 मीटरच्या स्ट्रेचमध्ये जर 5 किंवा 5 पेक्षा अधिक फेटल अपघात किंवा ग्रिव्हियस इंज्युअर्डचे अपघात झाले असतील किंवा एखाद्या स्पॉटवर 10 पेक्षा अधिक व्यक्ती मयत झाले असतील तर त्याला ब्लॅक स्पॉट म्हणून आपण जाहीर करतो. असे ब्लॅक स्पॉट्स काही आयडेंटिफाय आम्ही केलेले आहेत. त्याचबरोबर हॉटस्पॉट्स म्हणून आपण एक्सटेन्स हॉटस्पॉट्स म्हणून आपण आयडेंटिफाय करतो. ते आपल्या लोकल लेवलला ज्या ठिकाणी वारंवार छोटे छोटे अपघात घडतात ते अपघाताचे स्पॉट कमी करण्यासाठी आम्ही ते स्पॉट्स आयडेंटिफाय करत असतो. या दोन्ही बाबतीमधलं अनालिसिस केलेलं आहे आणि त्याचे स्पॉट कायम करून हे अपघात का घडतात याचं कारण आम्ही शोधतो आहोत. अपघात साधारणतः 3 कारणांनी घडतात. एक मॅन, दुसरं मीडियम, तिसरं मशीन. मॅन म्हणजे ड्रायव्हरच्या चुकामुळे हे अपघात घडतात. त्या ड्रायव्हरचं ओव्हरनाईट तो ड्रायव्हिंग करत असतो, ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण नसतं, चुकीच्या लोकांच्या हातात ड्रायव्हिंग दिलेलं असतं. अशा सर्व कारणामुळे ड्रायव्हरच्या चुकामुळे त्या संदर्भातले अपघात घडतात. मीडियन म्हणजे ज्या मीडियनवर आपण रस्त्यावर वाहन चालवतो तो मीडियन कशा स्वरूपाचा आहे, तीव्र उतार असतील, तीव्र चढ असेल किंवा तीव्र टर्न असेल, साईन बोर्ड्स व्यवस्थित नसतील किंवा ब्लाइंड स्पॉट्स असतील, असे काही स्पॉट्स असतील, रस्त्याची कंडिशन दुरावस्था असेल, रस्त्यावर खड्डे असतील, या सगळ्या परिस्थितीमुळे अपघात होतात. आणि तिसरं मशीन म्हणजे ट्रक किंवा कुठलंही वाहन हे वाहनाच्या फेल्युअरमुळे, ब्रेक फेल्युअरमुळे किंवा स्टेरिंग जॅममुळे किंवा टायर फटल्यामुळे किंवा इतर वाहनांच्या कुठल्याही तांत्रिक चुकामुळे जे अपघात होतात ते यामध्ये समाविष्ट होतो. या 3 पैकी आपला जो मुख्य हे आहे रस्त्याच्या चुकीच्या असल्यामुळे जे अपघात होतात ते टाळण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या अथॉरिटीज ज्या आहेत, रस्त्याच्या वेगवेगळ्या अथॉरिटीज आहेत, ते आपल्या सर्वांना माहित आहेत. काही रस्ते हे टीएमसी कडून बांधले जातात, काही रस्ते एमएसआरडीसी कडून केले जातात, काही एमएमआरडीए कडून केले जातात, काही पीडब्ल्यूडी कडून केले जातात. वेगवेगळ्या अथॉरिटीज यामध्ये काम करत असतात. ह्या अथॉरिटींना त्यांचे रस्ते हे निर्धोकपणे ऍक्सिडेंट फ्री करण्यासाठी आम्ही त्यांना सजेशन देत असतो. डीसीपी ट्रॅफिक ठाणे हे नोडल ऑफिसर आहेत ह्या सगळ्या एजन्सीचे, की जे ह्या सर्व एजन्सींना वेगवेगळ्या ज्या ब्लॅक स्पॉट्स आहेत ते करेक्ट करण्यासाठी किंवा इरॅडिकेट करण्यासाठी आम्ही त्यांना लेखी स्वरूपाचे सजेशन देतो आणि त्या सजेशन नुसार ते बऱ्याच गोष्टी इनकॉर्पोरेट करतात ज्यावेळेस ते रस्त्याचं बांधकाम चालू असतं त्यावेळेस. तर अशा सर्व गोष्टी अव्याहतपणे आमच्या मीटिंग चालू असतात. आम्ही लेखी स्वरूपात सर्व अथॉरिटीजना कळवत असतो आणि त्यांचाही अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या संदर्भात येत असतो. तिसरा मुद्दा आहे स्पीड ड्रायव्हिंगमुळे काही अपघात घडतात. आपल्याला ज्यावेळेस फ्लायओव्हर संपतात आणि रस्ते रिकामे दिसतात त्यावेळेस लोक स्पीडमध्ये ड्रायव्हिंग करतात. ते होऊ नये यासाठी आम्ही इंटरसेप्टर मोबाईल आमची त्या ठिकाणी डिप्लॉय केलेली असते. इंटरसेप्टर मोबाईलमध्ये स्पीड गन्स आहेत. त्या स्पीड गनच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त केसेस या स्पीड संदर्भातल्या करतो. त्याचप्रमाणे जे रंबलर्स वगैरे आहेत त्याही त्या ठिकाणी लावले जातात. स्पीडच्या संदर्भातले सायनेजेस जे आहेत त्याही त्या ठिकाणी लावले जातात. या संदर्भात इम्प्लिमेंटेशन संदर्भात काही अडचणी असतील तर ते आम्ही तात्काळ इंटरसेप्टर मोबाईल डिप्लॉय करून आम्ही त्या ठिकाणचे मॅक्झिमम केसेस करून त्या ठिकाणी डिटरंट होईल हा विचार करत असतो. आपल्याला माहित आहे की पुअर रोड कंडिशन्स हा मुख्य आपल्या घोडबंदर रोडचा इश्यू आहे. कारण बऱ्याच अथॉरिटीने साधारणतः 10 महिने हे संपूर्ण काम कोविडच्या सिच्युएशनमुळे एप्रिल 20 पासून थांबलेलं होतं. ते काम आता अलीकडे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून तात्काळ सुरू केलेले आहेत. हे सगळे डेव्हलपमेंट काम एकाच वेळेस सुरू झालेलं आहे. त्यामध्ये रस्त्याची कामं आहेत, मेट्रोची कामं आहेत, सर्व्हिस रोडची कामं आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या फायबर ऑप्टिक्स वापरणाऱ्या कंपन्या आहेत त्यांनी वेगवेगळ्या कम्युनिकेशनच्या माध्यम सुरू करण्यासाठी खड्डे खणण्यासाठी सुरुवात केलेली आहे. ड्रेनेजच्या पाईप तिथून जात आहेत, वॉटर सप्लायच्या पाईप तिथून जात आहेत, स्मार्ट सिटीची कामं चालू आहेत. या सगळ्या डेव्हलपमेंट कामाला परवानगी देणंही आवश्यक आहे. त्याचबरोबर रस्त्यावरची वाहतूक ठेवणंही आवश्यक आहे. अशा ह्या दुधारी ह्याच्यामध्ये आम्हाला परवानगी देताना 10 वेळा विचार करावा लागतो की या रस्त्यावर ऑलरेडी कामं सुरू आहेत पण ते थांबवूनही करोडो रुपयाचा लॉस शासनाचा होत असतो. त्यामुळे ह्या दोन्ही मधील मार्ग काढून आम्ही त्यांना रात्रीच्या वेळेस कामं करायला सांगून आमची जास्तीत जास्त लोक डिप्लॉय करून लोकांना त्रास कमीत कमी व्हावा आणि कामही व्हावीत
या सर्व दृष्टिकोनातून आम्हाला ती परवानगी द्यावी लागते. त्याचप्रमाणे काही ठिकाणी स्पीड ब्रेकर्स हे आम्ही उभारण्यासंदर्भात त्यांना सूचना करत असतो. आपले जे स्पीड ब्रेकर्स आहेत ते इंडियन रोड काँग्रेसने जे नॉर्म्स दिलेले आहेत त्या नॉर्म्स प्रमाणे बऱ्याचदा नसतात. त्यामुळे स्थानिक लोकांच्या आग्रहाखातर काही स्पीड ब्रेकर्स आपण केलेले असतात. तर ते स्पीड ब्रेकर्स हे निश्चितपणे अपघाताला कारणीभूत ठरू शकतात. या बाबतीमध्ये आम्ही संपूर्ण सिटीचा इको स्पेस फाउंडेशनलाही आम्ही ती रिक्वेस्ट केलेली होती की सिटीमधले जे स्पीड ब्रेकर्स आहेत अशा काही संस्थांकडून त्याचा सर्वे जर झाला की निश्चितपणे कोणते स्पीड ब्रेकर हे चुकीचे आहेत की ज्यांच्यामुळे अपघात होऊ शकतो आणि इंडियन रोड काँग्रेसने जे नॉर्म्स दिलेले आहेत त्याप्रमाणे कोणते स्पीड ब्रेकर नाही आहेत तर त्या बाबतीत तेही त्याबाबत काम करतायत. आम्ही आमच्या युनिटच्या माध्यमातून या बाबतीमध्ये काम करतो आहोत आणि हे सजेशन्स आम्ही एकत्रितपणे करून महानगरपालिकेला देणार आहोत जेणेकरून आपल्याला स्पीड ब्रेकरच्या माध्यमातून कुठलेही अपघात होणार नाही या दृष्टिकोनातून आपल्याला हे करता येईल, करेक्शन करता येतील. रोड क्रॉसिंग हाही आपल्या ट्रॅफिक जाम मधील मुख्य मुद्दा आहे. ज्या ठिकाणी मीडियन कट्स म्हणतो आपण त्याला किंवा रोड क्रॉसिंग म्हणतो, तर रोड क्रॉसिंग हे अनधिकृतपणे बऱ्याच ठिकाणी लोकांनी ठेवलेलं असतं किंवा काही ठिकाणी अनावश्यक ठिकाणी सिग्नल्स लावून रोड क्रॉसिंग दिलेलं असतं. तरी रोड क्रॉसिंग कमी करण्यासंदर्भातला उपाययोजना आम्ही सध्या करत आहोत की कोणत्या ठिकाणचे जे इलिगल रोड क्रॉसिंग आहेत ते बंद करता येतील जेणेकरून जे मुख्य मार्ग आहे त्यावर अव्याहतपणे वाहतूक चालू राहील आणि जे मधूनच क्रॉस करणारे लोक आहेत किंवा उलट्या दिशेने लोक आहेत त्या संदर्भात मॅक्झिमम कारवाई करून या बाबतीमध्ये कसं आपल्याला रोड वाहतूक व्यवस्थितपणे ठेवता येईल याचा विचार विनिमय आणि त्या संदर्भातली इम्प्लिमेंटेशन संदर्भात आमची स्ट्रॅटेजी तयार आहे. आम्ही ते पूर्णपणे काम करत आहोत. मला वाटतं घोडबंदर रोड संदर्भातील जे इश्यू होते ते महत्वाचे इश्यू मी फ्लॅग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं आपण तिथले रहिवासी आहात, बहुतांश लोक ज्या ठिकाणी राहतात त्यांना यापेक्षा अधिक गोष्टी हे निश्चितपणे माहीत असतील, त्यांना बऱ्याच गोष्टी सांगाव्याशा वाटत असतील. मला वाटतं की आपण आमचे प्रभारी अधिकारी जे त्या एरियाचे इन्चार्ज आहेत मिस्टर आव्हाड हेही याच्यामध्ये वेबिनार मध्ये आहेत. तेही सर्व गोष्टी ऐकतायत. आपण कुणीही आमच्याकडे किंवा तिथले स्थानिक ट्रॅफिक ब्रँचकडे कुठल्याही स्वरूपाच्या अशा सूचना दिल्या तर निश्चितपणे आम्ही त्या अथॉरिटीकडे फॉलोअप करू. आमच्या संदर्भातली काही सूचना असतील तर निश्चितपणे आम्ही त्या संदर्भात व्यवस्थितपणे आपल्या त्या ठिकाणच्या रहिवाशांचं त्या ठिकाणचं जाणं येणं हे सुकर व्हावं या दृष्टिकोनातून सर्व त्या उपाययोजना करू. मला वाटतं निश्चितपणे 100% गोष्टी यामध्ये कव्हर होत नाहीयेत, परंतु आपण त्या ठिकाणचे रहिवासी असल्यामुळे आपल्याकडून फीडबॅक येणं अत्यंत आवश्यक आहे. जर रहिवाशांकडून फीडबॅक आला तर निश्चितपणे त्यामध्ये करेक्शन आम्हाला करता येतील. थँक्यू.